आता निघतोय आम्ही गुजरातला. डेस्टिनेशन आपलं फायनल आहे का कुठला? दमन आता तरी फायनल आहे. सध्या दमन फायनल आहे. बघू पुढच्या पुढे कुठे काय. लिबर्टी वगैरे पण हां चालेल. ट्रॅफिक ॲज युजल भेटणारच आहे आपल्याला. हा यू टर्न घ्यायला लागेल. सो मुंबईच्या ट्रॅफिकचा सुद्धा आनंद घ्यायला पाहिजे. अशी ट्रॅफिक तुम्हाला कुठे दुसरीकडे भेटणार नाही. फायनली 1 तासाच्या ट्रॅफिक नंतर आम्ही गुजरात रोडला लागलोय. आता पेट्रोल टाकलंय आपण. तर इथनं आपण आता चेक केलं त्यावेळी किती किलोमीटर दाखवतो दमन? 131 किलोमीटर काहीतरी. ओके. सो आता इथनं आपल्याला ट्रॅफिक बहुतेक कमीच लागेल. 2 तास लागतीलच. आणि ह्या अगोदरची आपली मनाली ट्रिप होती. नंतर आल्या आल्या ह्या गुजरात ट्रिपला निघतोय. सो आणखीन सुपर एक्सायटेड आहे मी. सो मस्त आहे. बट बाकी दोघं तिघांना आम्ही मिस करतो कारण त्यांचा ऑफिस आहे, कोणाचा अभ्यास आहे. सो यावेळेस आम्ही दोघंच निघालोय. हॅशटॅग गणेश झिरमिरे, हॅशटॅग दर्शन कुलकर्णी, हॅशटॅग राहुल हवालदार हे आमचे रोमिंग पार्टनर्स असतात. त्यांना आम्ही मिस करतोय. आणि आपले साहेब सुद्धा हा उमरग्याचे साहेब संजय सर सुद्धा आम्ही मिस करतोय. आणि लवकरच त्यांच्यासोबत आपण ट्रिप काढू. पण सरांना फक्त 2 व्हीलर मध्ये जायला आवडतं कारण ते ऍडव्हेंचर ट्रिप त्यांना आवडते खूप. आराम. सरांना असं इन्व्हिटेशन राहील की तुम्ही एकदा आमच्या सोबत 4 व्हीलर ट्रिप करा. म्हणजे तुम्हाला 4 व्हीलरची पण मजा कळेल. हा नाही नक्की आपण एकदा ट्रिप करूया सरांसोबत. जामपूर बीच वरती जातोय. आणि आणखीन एक आम्ही एखादा डिस्कस केलं. त्यांनी आम्हाला सांगितलं की इथं चिकन रोल खूप चांगले भेटतात म्हणून. सो जेटी चिकन रोल. सो तिथेही जाऊन टेस्ट करणार आहेत. आणि बीच नंतर मग तिकडे जाऊन काहीतरी खाऊन मग आपण हॉटेलला रिटर्न येऊया. अँड आत्ता 5:30 वाजले. सो लवकरात लवकर जावं लागेल, नाही तर आपल्याला ड्रोन नाही उडवता येणार. आणि चला मग लवकर जाऊया. सर एक चक्कर जाके ऐसा आधा किलोमीटर ऐसा जाके वापस पानी के साइड से आपको लेके आए. चलेगा. पानी नहीं आना दूर चाहिए. हाँ नहीं ऊपर नहीं आएगा. चलेगा. ओके. Hi friends.
वेलकम टू ट्रॅव्हल फॉर सर्लिंग अदिरा. कळालं की अभिजित त्याच्या लॉंग टूरवरनं परत मुंबईत परतला आहे. सो आम्ही मग म्हणजे आमचं आधी प्लॅन ठरलंच होतं की वी आर सपोज टू गो ऑन सम ट्रिप आणि कुठेतरी आपण फिरूया. नवीन गाडी घेतली होती तर त्याच्यामध्ये ऑब्व्हियसली ट्रिप काढणं आधीच होतं. तर आधीच्या गाडीच्या वेळेस अभिजितने सरप्राईज बोललेला होता. सो तुम्ही बघा. That's all from my side, guys. So please share, subscribe, and provide your feedbacks. Thank you for watching Travel for Serling Adira channel, guys, and see you at the next time.